पहिलं आमच्या काही झगडपण नव्हतं. तिथं जाऊन आम्ही आपले मित्र कोण असं ओळखी पाळखीचं निघले तर आम्ही आमच्या त्या छकडं घ्यायचो. तेव्हा फक्त एवढंच वाटलं होतं की आजपर्यंत मावळ मुळशीतला बाहेर जाऊन कुठला बैल आज एवढं महाराष्ट्रात टॉपला नाही राहिलेला. आम्हाला बी नव्हतं वाटलं. तेव्हा तो एकदम वाईट वाटत झाला तेव्हा. एकदम वाईट आणि खूप क्यूट होता. टूरला ढकलत नेला. आम्ही तिघ जण त्याला ढकलत नेत होतो पण चालतच नव्हतं. जे पब्लिक होतं पाठीमध्ये बसलेलं सगळं हसत होतं आमच्याकडे बघून. नाही का आम्ही तिघ जण ढकलतोय पण ते चालतच नव्हता. मग आम्ही आता कसं वाटतं? आता छान वाटतं. त्याचं नाव काढलं तरी राडा येतो नुसतं. लय आनंदमय. दिवसभर मी रडत होतो त्या दिवशी. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत तुमच्या सगळ्यांचा आवडता आणि सबंध हिंदुस्थानाने डोक्यावरती घेतलेल्या बकासूरच्या गोठ्यावरती. सुजगावला आलो आहे आपण. बकासूरच्या गोठ्यावरती आलो आहे. त्याच्या पाठीमागं राबणारे जे असंख्य हात असतात पडद्यामागं, ते कोणकोण आहेत, काय काय कसं करतात, त्याचा गोठा कसा आहे, आता आपण त्याचा गोठा पाहूयात. त्याच्या पाठीमागं जे हात राबतात त्यांची ही मुलाखत असणार आहे. चला तर मग. मोहिल शेठ काय चालले? कस काय? ओके का? काय वैभव? नाव सांग तुमचं. बकासूरला ह्याच मशीनचं दूध असतं का? काय चाललंय मोहिल शेठ? कधी आला मुंबईवरून? होय, रात्री झाला. नमस्ते मामा. नमस्कार. नाव काय तुमचे? नाव सांग आपलं. संतोष शेठ साळुंके. बकासूरचे मामा का? आणि आपण ज्याची वाट बघत होतो तो बघा कसा आरामात झोपलाय. कसा आराम करतोय बघा. हिंद केसरी रुस्तुमे हिंद बकासूर कसा निवांत आराम करतोय बघा. काय बकासूर आराम करतोयस काय? बघा कसा बघतोय. बकासूर नमस्ते. वैभव शेठ नमस्ते. काय चाललंय? काय ना, मिरवणुकीची तयारी. कसं झालं भाळवणीचं मैदान? मैदान एकदम रितसर झालं. सगळ्या समोर चिट्ट्या काढल्या, झेंडे व्यवस्थित पडले, रितसर तीन फेळे पडून बका सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बकासूरनी एक नंबर केला. ठारगाडी मिळवली. कसं होतं एकंदरीत ते मैदानाचं आयोजन नियोजन चंद्रकांत दादांचं? दादांनी एक नंबर म्हणजे जसं बोलले होते दादा तसं त्यांनी ते नियोजन करून सिद्ध एक ना भूतो ना भविष्य असं मैदान ते त्यांनी करून दाखवलं. तुम्ही कशी तयारी केली होती अगोदर बकासूरची? तयारी म्हणजे आपली ह्याला जखिनवाडीला मायबेचीन बकासूरची गाडी पडली होती, त्याच्या आधी नांदोशीला पडली होती. तेव्हाच आमचा पायरा झाला होता. त्याच्यानंतर मग तिथं आम्ही एक नंबर केला जखनवाडीला. जखनवाडीला एक नंबर केल्यानंतर मग सर म्हणले मोहिलला आपण ठारच्या मैदानात गाडी हाणायची. तुम्हाला आता ही जी बकासूरची तयारी असते गोठ्यामध्ये कशी कशी असते? किती हात राबतात बकासूरला मैदानावरती यायचं म्हणलं एखाद्या? बकासूरला मैदान त्याचे एक दिवस आधी आहे ना प्रदीप चांदेरे साहिल देशमुख. प्रदीप चांदेरे कोणी? ते तिकडे गेलेत बाहेर. आणि हा साहिल हे आदल्या दिवशी देऊन वगैरे आपली सगळी मैदा गोठ्यावरली पोरं सगळं देऊन वगैरे ठेवत्यात. सकाळचं फक्त आम्ही आलो सकाळी 5-6 वाजता. मी उठल्यानंतर मग सगळ्यांना फोन करून ते आमचे रविदादा असत सगळ्यांना फोन करून बैल सकाळी गरम पाण्याने धुतो आम्ही. टेम्पो काय घरचाचे टेम्पो घरचा असल्यामुळं मग बैल धुवून रंगवून टेम्पोत बैल भरून आम्ही मैदानावर जातो. मैदानावर गेल्यानंतर म्हणजे एक टोल नाका पास केल्यानंतर आमचे मित्र आहे घाटावरले सागर पवार हा त्यांना आणि ते वैभव तरावडे त्यांना फोन करून मग तिथून त्यांना पिकअप करून मैदानावर घेऊन जायचं. तिथून पुढं मग सगळं मैदानात. त्यानंतर तुमच्या नंतर कोण काम करतं? गाडीत भरायचं, गाडी चालवायचं, चालक कोण? गाडीत मीच भरतो, गाडी मी चालवतो. आणि मोहिल शेठ काय करतं? मोहित शेठ आपले सगळे गोठ्यातलं उरकून त्यांच्या मागं त्यांचा एक वेगळा बिझनेस आहे म्हणजे सगळं उरकून यायला लागतं. आता तुम्ही बघितलं एक 15-16 म्हशीच्या धारा काढून सकाळी मग आमच्या सोबत येतात ते. तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा बकासूरला मैदानात उतरवलं त्यावेळेस कोण कोण होतं तुमच्या समोर? आमच्यासोबत फक्त आम्ही
चार जणांची टीम होती, एक मोहिल सेठ, मी, साहिल आणि वैभव लावळे आणि किरण उलावळे. आम्ही एक पाच जणांची टीम होती. पाच जणांमध्ये पहिलं आम्ही नारायणपूरचं मैदान केलं. म्हणजे तालुक्यात आमची सगळी पोरं यायची, पण आता सगळी पोरं एवढं लांब म्हणलं की जरा हे करतात, कामधंदे असते त्यांच्या मागे, नाही का? त्यावेळेस तुम्ही मैदानावर काय परिस्थिती कसं वाटत होतं? मैदानामध्ये पहिलं आमच्याकडे छकडं पण नव्हतं. तिथं जाऊन आम्ही आपले मित्र कोणी असं ओळखी पाळखीचं निघले तर आम्ही आमच्या देऊ छकडं घ्यायचो. पण त्या मैदानावर आम्ही फुल तयारीत गेलतो, कारण आमची सलग चार मैदानात एक नंबरची गाडी होती, घरची गाडी. नारायणपूरच्या मैदानावर सगळे छकडं, पाच जण आम्ही. एक बकासूरची सुट्टी मोहिल शेटने केली, सावकारची सुट्टी साहिलेने केली, साहिल देशमुख. आणि गाडी मी आणली आणि एक जण आमची, ते दोघं जण छकडे वडत आणायला. त्यावेळेस तुम्हाला वाटलं होतं का की खरंच आता हे बकासूर पळतोय, भविष्याचा सगळ्यांचा म्हणजे हिरो असेल की भविष्य? तेव्हा फक्त एवढंच वाटलं होतं की आजपर्यंत मावळ मोहिल शेटला बाहेर जाऊन कुठला बैल आज एवढा महाराष्ट्रात टॉपला नाही राहिलेला. आम्हाला बी नव्हतं वाटलं, पण आमच्या बायला आम्हाला वाटत होतं, पण पहिरे नव्हते आम्हाला चांगले. आम्ही घरचीच गाडी आणायचो, मग जणांना फोन केले पण कोणी आम्हाला बैल नाही दिली. तेव्हा मैदान होतं, त्यावेळेस मला काहीतरी करावं परिस्थिती थोडीशी. हा, तेव्हा परिस्थिती म्हणजे एवढ्या मशिबी गोट्यावी नव्हतं, नाही का? परिस्थिती जरा कोण कमवत नव्हतं, तर आम्ही आमचे कॉन्ट्रीब्युशन काढून, आमचे मामा आहेत संतोष साळुंके, ते आम्हाला गपचूप म्हणून पैसे आणून द्यायचे. मग आम्ही टेम्पोचं भाडं म्हणा, टोकन म्हणा, आणि असं नाही आम्ही मैदानावर गेलो की चार चार टोकन टाकणार. आम्ही एकच टोकन टाकायचो, जिथं लागेल तिथं पळायची तयारी होती आपली. मग पहिलं मैदान ज्यावेळेस बोलायला आला बघा, त्यावेळेस कसं वाटलं? सगळे खुश होते, कारण रितसर तीन फेरे पळून, नाही का, नारायणपूरमध्ये मोठं मैदान भरतं दरवर्षी, ते एक नंबर केला होता. ते बी साडे ज्यावेळेस सिक्युरिटी लावावी लागली बकासूरला मैदानात, निदान दाखवून आणायची म्हणलं कठी तरी, त्यावेळेस कसे काय वाटलं तुम्हाला? म्हटलं म्हणजे आम्ही अजून पण दादांचे म्हणजे आम्ही आभारी आहेत की त्यांनी आपल्या बैलाचा विचार केला. आणि जे त्याचे फॅन फॉलोअर्स आहे ते बाल्कनीहून उडी मारून येत होते खाली, म्हणजे मैदानाची शिस्त बिघडत होती, त्यामुळे त्यांनी आपल्याला ते दोन PI 10 कॉन्स्टेबल आणि दोन तीन बोल. आमदाराला किंवा खासदाराला सुद्धा एवढी सिक्युरिटी नसते. हो, तेवढी सिक्युरिटी तुम्हाला मैदानामध्ये भेटली. कसं वाटलं मुळशीकरांना, काय प्रतिक्रिया होती त्यांची? आता सगळ्या मुळशीवाल्यांना अभिमान आहे की मुळशी तालुक्याचं नाव त्यांनी पार भारताच्या पलीकडे नेऊन ठेवलंय. बकासूर म्हणले की मुळशीचं नाव येतं आणि मुळशी म्हणले की सुसगावचं नाव येतं. आज गावातले पण लोकांचं एक हे त्यांना अभिमान आहे की येतात दोन शब्द आपल्या संघ, नाही का? त्यामुळे हो, आता सगळी पोरं बसलेली असतात, पण आज मिरवणूक असल्यामुळे सगळे आमचे मित्र लांबचे मित्रमंडळी मी घाटावरले म्हणा, हे वैभव तरावडे बाकी सगळे, नाही का, ते सगळे आज लांबून आलेत. ही सगळी गँग घाटावर असते. नमस्ते, तुमचं नाव? माझं नाव साहिल देशमुख. तुमच्याबद्दल भरपूर ऐकून आहे की सगळ्यात पहिली शर्यत तुम्ही जुळवली बकासूरची, कसं काय नियोजन होतं? एक बॅनर पाडलेला ग्रुपला, तर ते 12 महिन्याचं कोंड होतं आणि बकासूर तेव्हा 8-9 महिन्याचा होता. आणि रिअसिलिटी एक फेरा, तर मोहिलला म्हणलो काही रेस जुळू आपण, तर मोहिल म्हणलं जुळू, मग फोन केला तर ती रेस काहीतरी जवळ 3000 जुळलेली. हा, आनंद झाला खूप. तुमचं फार मोठं योगदान आहे बकासूरला मैदानात आणण्यासाठी. धन्यवाद. मामा नमस्ते. नमस्कार. बकासूरचे मामा आपल्या समवेत आहेत आज, म्हणजे ज्यांनी अक्षरशः स्वतःच्या खिशातला पोटतिडकी देऊन बकासूरला मैदानात उतरवलं, ते मामा. नाव काय आपलं मामा? संतोष साळुंके. ज्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या घरातल्या गोठ्यातल्या गाईला बकासूर झाला, त्यावेळेस काय वाटलं होतं त्याच्याकडे बघून? काय नाही, ते आपल्याला पहिले सवय होती ना, त्याच्यामुळे आपण त्याला रेससाठी ठेवला होता, पण ते बंदी असल्यामुळं त्यावेळेस तुम्ही फेरे टाकायचा, त्यावेळेस फेरे बघून काय वाटायचं बकासूरची? नाही, ते पळणार होते आपल्याला माहिती होतं, पळणार होतं माहिती. हो, आता तुम्ही बकासूर मैदानावर जातो, त्यावेळेस तुम्ही काय काम करता? त्याचं काय तुमच्याकडे नियोजन? काय सकाळच्या बारी गरम पाणी करायचं, दिवाळी पिवायचं, एवढंच. ज्यावेळेस म्हणजे मोहिल शेटकडे बी एवढे पैसे नव्हते किंवा घरातल्या कुटुंबाकडे नव्हते, तुम्ही कुठून तरी पैसे त्याला ऍडजस्ट करून आणून द्यायचा कष्टाने काही करून, त्यावेळेस वाटायचं काही सार्थकी लागेल म्हणून? हो, वाटायचं ना. ज्यावेळेस बकासूरनी बाळवणीच्या मैदानामध्ये प्रवेश केला, तुम्ही व्हिडिओ पाहिला, ज्यावेळेस बकासूरला सिक्युरिटी देण्यात आली, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
लई मी कसं असं वेगळंच वाटलं. आणि मैदान मारलं? मैदान वाटलं तर लईच आनंद झाला. सगळ्यात पहिलं मैदान मारल्यावर काय तुमचं प्रतिक्रिया काय होती? सगळ्यात पहिलं मैदान कुठलं मारलं होतं? हे आमच्या तालुक्यामध्ये मुळशीमध्येच मारलं होतं. नाही कसं वाटलं तुम्हाला गुलाल केल्या पहिला? हो तो लय भारी वाटलं मी, कारण आम्हाला कोणी बैल देत नव्हते, पण आम्ही आमची घरचीच तयारी केली आणि आमचा घरचाच भाऊ ड्रायव्हर होता, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शनच नव्हतं. दुसरं तुम्हाला वाटलं होतं की दुग्ध व्यवसायाबरोबर ह्या विषय या क्षेत्रामध्ये तुम्ही येताल असं वाटलं? नाही, ते पहिल्यापासूनच होतं. माझा चुलता होता, त्याच्यापासूनच आपल्याला हे. तुमचा सगळ्यात पहिला बैल कुठला पडणार होता चुलत्यांचा? कबीरे म्हणून बैल होता. हो, तर बऱ्याच कालावधीचा गॅप नंतर तुम्ही बकासूरला होता. हो, कसं वाटतं तुम्हाला आता बकासूर पळताना बघून? लोक येतात, प्रतिक्रिया घेतात, युट्यूबर येतात, मुलाखती घेतात. नाही, लय आनंद होतो. असं वाटलं नव्हतं आपण एवढ्या वर जाईल म्हणून. पुणे जिल्ह्याचं नाव, मावळ मुळशीचं नाव बकासूरने सुगंध महाराष्ट्रामध्ये केलं. काय वाटतं गावातले लोक काय म्हणतात? नाही, गावातल्या लोकांना आनंदच आहे ना, शेवटा आपलं गाव एवढं महाराष्ट्रामध्ये गेलं त्याच्यामुळं. तुम्ही जे कार्य करताय ज्याच्यामुळं बकासूर मैदानात पळाला, जे बकासूरचे मामा यांची आपण मुलाखत पाहिजे. धन्यवाद, तुम्ही असाच सपोर्ट करत राहा मोहिल शेठला आणि बकासूरला. निश्चित इथूनही पुढचीही मोठी पारितोषिक आपण पटकू. ह्या गाईचं नाव काय? कपिला. बकासूरचे काय नाते? बहीण आहे का बकासूरची? अजून बकासूरची आई? बकासूरचं बकासूरची आई नाही आहे. हां, पण बकासूरची आई सेम अशीच होती, काहीच फरक नव्हता. बरं, फक्त तिची शिंगपुडं होते. कुठून खरेदी केली ती बकासूरची आई? बकासूरची आई बाजारातून चाकणीचा. बरं, मला आता बकासूरचं फॅमिली मेंबर दाखवतं का सगळे? मित्रांनो, हाच तो सुजगावचा डोंगर माथा आहे, ज्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये बकासूर पळतो आणि ज्याच्यामुळं त्याला एवढा पळ आहे, निसर्गाचं सान्निध्य आहे, मोकळा असतो तो इथं. त्याच्या मदतीला इतर मित्रपरिवारही असतो. गोट्यात सर मोहिल शेठ हे कोण आहे? पोरगे. काय नाव आहे त्याचं? नाव काय ठेवलंय? त्रिशूळ. त्रिशूळची आई कुठली? ही आहे का? नाही आहे. त्रिशूळची आई आहे. काय नाव आहे त्याचं? राधा. राधा. मोहिल शेठ हे कोण आहेत? आमचे मित्र. हा, मुळशी ग्राफिक्स. हा, म्हणजे बकासूर पाहिला नाही का बारीक होता, म्हणजे बिंदूरचे बॅनर बॅनर हे बनवायचे. म्हणजे पहिला बॅनर बकासूरचं ह्यांनीच बनवला? सगळे बॅनर आपण पहिल्यापासून यांचे. तुझं शिक्षण किती झालंय भाई? आता आपण 10वीचे पेपर दिले. बर, आणि तुझं नाव? ओमकार शिंदे. तू पहिली सुरुवात बॅनर बनवायला कितवीत केली? आता एक वर्ष दीड वर्ष. कशात बनवतो बॅनर? फोन मध्ये बनवतो आपण. बर, आता? आता पण फोनवरच. बर, कसं शिकला? बघून बघून. बर, आणि शिक्षण पूर्ण करतोय आता? तुला कसं वाटतं बकासूर पळताना बघून? बकासूर अभिमान वाटतो. होय, आणि तुला वाटतंच का पळायला गेलं की आज बॅनर बनवायचं? हा, मग पळायला गेलं म्हणलं विशेष नाही. होय, चालतंय, धन्यवाद. दादा नमस्ते, तुमचं नाव? राम साळुंके. बकासूरची मालक? मालक. आजोबा? आजोबा. बकासूरच्या वेळेस गोट्यात जन्माला आला तुमच्या गाईला, त्यावेळेस कसं वाटलं होतं? काय असं नाही, असा होईन म्हणून असं वाटलं नव्हतं, पण आता कसं वाटतं? आता छान वाटतं, त्याचं नाव काढलं तरी राडा येतो नुसतं. बकासूरने थार जिंकले कसं वाटलं? लय आनंद, नाही दिवसभर मी रडत होतो त्या दिवशी. कसं वाटतं बकासूरने तुमच्या मुळशी तालुक्याचं नाव मोठं केलं? नाही, लय छान झालं. त्याच गावातले लोक काय म्हणतात? जे ते विसरते कसं काय, गाडी मिळली गाडी मिळली, कुणी केडं मागतोय कुणी पार्ट्या मागतोय. तुम्हाला ज्यावेळेस बकासूरला तुम्ही सांभाळायचा त्यावेळेस चोरून दूध पाजायचा? मुलगा पाहायचा आधी सांगून. हा, त्यावेळेस काय वाटायचं? हा, मग ते आपलं यंडा विसरा दूध का कमी तर आपला पाजून त्याला मोकळा व्हायचा. आता कसं वाटतं बकासूर? आता काय ते बोलायचं? युट्यूब वरती बकासूरचे व्हिडिओ बघताय? रोज पळायला गेला तरी बघतोय, झोपताना एकदा तरी त्याचं बघायचं, तेव्हा झोपायचं. अभिमान वाटतो मला. नमस्ते. तुमचं नाव काय दादा? नारायण सोपान केसवड. तुम्ही मामांचे सासरे का? हो.
कसं वाटतं तुम्हाला गावायचा बैल पळतो? मी त्याचा जवळजवळ पहिल्यापासून पळतो, त्याचा मी फॅनच आहे. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिका कामाला आहे. मी त्याचा रोज व्हिडिओ बघतो. देवाची पूजा नाही पण पहिला व्हिडिओ त्याचा बघत असतो. कसं वाटलं थार जिंकल्यावर? थार जिंकल्यावर तर आम्हाला आनंदच झाला, अख्ख्या तालुक्यात आनंद झाला. तुम्ही तुमचे मित्र आहेत हो? सगळे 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 मित्र बघत असतात माझ्या शेजारी येऊन. पहिले नाव सार्थकी लावलं एकदम. तुम्ही किती वेळा बाकासूरची गाठ गेलाय? मी हप्त्यातनं एकदा तरी येतो, नाही तर मग दोन हप्त्यातनं मी त्याला भेटतोच. धन्यवाद शेठ. नमस्ते. नमस्ते. बाकासूर मुंबईमध्ये काय नावाने बोलतो? स्वामी साई सचिन शेठ घरात या नावाने बोलतो. कसं वाटतं बाकासूर तुमच्या नावाने मुंबईत बोलतो? खूप आनंद होतो. आता परवाचंच मैदान झालेलं, कसं वाटलं ते मैदान? खूप आनंद झाला. बाकासूर बरोबर कोण असतं जोडीला पळायला? त्या दिवशी बाकासूर बरोबर काशी होता. मैदान मारल्यानंतर कसं वाटलं? खूप आनंद झाला. बाकासूरने पाळून घेतलं मैदान ज्यावेळेस मारलं त्यावेळेस काय होईल तुमची काय काय एक्सपेक्शन काय होतं तुमच्याने? त्यावेळी तर खूपच आनंद झाला. आम्ही सर्व दोस्त मंडळी किंवा त्याच्या पाठी जे राबतात ही मुलं आम्ही खूप नाचलो, गुलाल उधळला आम्ही, आणि तो काय अलगच जलस होता. कसं वाटतं तुम्हाला बाकासूर कसं मुंबईमध्ये पोहोचतो असं? बऱ्याच जणांची मागणी होती का बाकासूर आमच्या नावाने पळवा, पण तुमचं कसं काय जुळलं की बाकासूर तुमच्या नावाने पळवलं? नाही, मोहिल शेठचे मामा जे आहेत ना, मामाने आमचं फोनवरती बोलणं झालं आणि मग मोहिल शेठ मध्यस्थ करून आम्ही मग आमचं दोघांचं जुलून मग आमच्या नावाने मोहिल पळायला लागला. मग कसं वाटतं तुम्हाला पुण्यात आलं मुंबईवर? नाही खूप छान. बाकासूरची भेट घेतली खूप छान. बाकासूर बैल कसा वाटतो? बैल ह्याचा तर विषयच नाही. बैल आहे ना, त्या बैलाला विचारलं महादेवाचं वरदान आहे. तो बैल एक आगळा वेगळा आहे. महाराष्ट्राच्या मध्ये त्याच्या इतकं फॉलोअर्स आहेत का त्या बैलालाच लोक असं म्हणजे बोलतात ना आपण नंदी बैल नंदीचं ते एक अवतार, त्या पद्धतीनं महाराष्ट्राची जनता त्याच्याकडे बघतो. आणि बैल मैदानात गेल्यानंतर त्या महाराष्ट्राच्या पूर्ण जनतेचं ऋण फेडूनच बक्षीस म्हणजे एक नंबर करून घेतो. भविष्यात मोठ्या बिंदोड मुंबईत बाकासूर पळेल तुमच्या नावाने. हो हो. धन्यवाद मोहिल शेठ. एकंदरीत ज्यावेळेस बाकासूर गोठ्यात जन्माला आला त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं होतं? तेव्हा तो एकदम वाईट होता झाला तेव्हा. हा एकदम वाईट. आणि खूप क्यूट होता. खूप क्यूट होता का? नाही बारीक वासरू कसं बारीक असतं नाही का? त्याच्या आधी झालं एक कालवड म्हणजे त्या गाईला आहे ना कालवड झाली ती ती पण लय भारी होती नाही का? पण ती तिला आजार झाल्यामुळं ती नाही जगली नाही का? त्याच्यानंतर परत एक कालवड झाली ती मोठी झाली आणि त्याच्या पाठचा बाकासूर. त्यावेळेस वाटलं होतं बाकासूर एवढं माहिती नाही. कशी सुरुवात झाली तुम्हाला काय वाटलं की आता बाकासूर पळायने कुणी कसं केलं नियोजन? पहिलं बाकासूर बारीक होता मग एक 7-8 महिन्याचा होता तेव्हा नाही का आम्ही युट्यूबला व्हिडिओ बघायचो नाही का बैल पाळताना. मग ते पहिलं व्हिडिओ सोडायचे बैल सजावताना बिजावताना नाही का, तर मी आणि माझा एक मित्र मोने डेंकाळे दोघं जण गोठ्यावर दुपारचं बसलो होतो तेव्हा त्याला आम्ही बाहेर घेतला नाही का धुतला बितला आणि त्या व्हिडिओ बघून आम्ही त्याला सजावला आणि असंच बाहेर फिरवला त्याचे फोटो बिटो काढून व्हायरल केले नाही का. मग त्याच्यानंतर एक महिना आणि आम्ही त्याला फेरा टाकायला नेला. मग फेरा टाकून तो पळायला गोडी मागं सोडला नाही का त्याला. त्याच्यानंतर मग तो स्पीडमध्ये आला नाही का मग त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की यो पळण म्हणून. मग तसं आम्ही त्याला पोरं आम्ही 4-5 जणं आठवड्यातून ट्रेनिंग देत देत गेलो. त्याच्यानंतर हिदं ट्रेनिंग दिली त्याच्यानंतर मग फाटीवरती नेऊन एक ट्रेनिंग दिली आमच्याच वासराबरोबर. मग त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळचं साहिलनं आम्ही बसलो होतो तर साहिलने मला फोटो दाखवला की बिंदोडचा बॅनर पडलाय म्हणून वासराचा 12 महिन्याचं बिंदोड द्या म्हणून आम्ही त्याला फोन लावला आणि शर्यत जुळवली. पहिली शर्यत जुळवली तीच 3100 वरती रविवारसाठी. आम्ही शुक्रवारी शर्यत जमावली आणि आमचं घरचं दुसरा म्हणून वासरू होतं कबिऱ्या म्हणजे एकच बैल सांगून शर्यत जुळवली होती एक आदत एक दुसरा. तर आम्ही शर्यत जुळवली सकाळी रविवारी त्याला धुवून बिवून सजावलं बिजावलं नाही माहिती तेव्हा त्याला मुरकी पण नव्हती तेव्हा एक नवीन मुरकी आणून आम्ही त्याला घातली. त्याच्यानंतर आम्ही मैदानावरती जाऊन गेलो आम्ही लवकर गेलतो आणि त्याच्यानंतर ते वासरू आलं तर ते वासरू मोठं होतं
म्हणजे ते फोटोत खूप बारीक दिसलं पण ते मोठं होतं पुढं, तर आमची सगळी पोरं बोलायला लागली नाही का ते वासरुले मोठे आणि त्याच्या संघ जो दुसरा वाताना पळणारा तो बी आत्ता मावळ मुशीदला टॉपचा होता. म्हणजे मावळ मुशीद तो सध्या प्रत्येक बिनजोडीत बिनजोड मारत होता. ती गाडी पळणार होती त्यांची, तर ती दोन्ही मोठी होती. तर मग आम्हाला वाटलं की होणार नाही म्हणून मग आमचा दुसरा वासरू झुपून गेला खाली पण बाकासुरला ढकलत नेला. आम्ही तिघं जण त्याला ढकलत नेत होतो पण चालतच नव्हतं. जे पब्लिक होतं पाठीमध्ये बसलेलं सगळं असत होतं आमच्याकडे बघून, नाही का आम्ही तिघं जण ढकलतोय पण ते चालतच नव्हता. मग आम्ही त्याला ढकलत खाली नेला. खाली नेण्यावरती झुपला त्याला आणि आम्ही जेव्हा गाडी सोडली आम्ही सुट्टी करायला पण नवीनच होतो त्यामुळं आमची गाडी लेट सुटली. लेट सुटून ती आमची गाडी दोन तीन टांग्यांनी पुढं पळत दोन टांग्यां तरी गाडी पुढं पळत होती. अर्ध्यातून जसं पब्लिक लागलं बाकासुरला खालून कबिरा म्हणून वासरू होतं त्याने अख्खी गाडी ओढत होता आतमधून आणि जसं बाकासुरला पब्लिक लागलं अर्ध्यातून तसा बाकासूर वाढत गेला आणि तोंडावरती निकाल घातला. पहिल्यांदा बाकासूर ज्या वेळेस मैदानात आला तेव्हा लोक तुमच्याकडे बघून हसत होते, हो आता कसं वाटत? आता सगळं वेगळंच आहे. आता जी लोक हसत होती ती त्याच्यासोबत फोटो काढायतात. आता पायऱ्यासाठी पण 30 लोक फोन करतात. सार्थकी लागले का सर? बाळवणीच्या मैदानात बाकासूर आणि महिलेने पहिला नंबर मारला, संपूर्ण भारतामध्ये तुमची चर्चा झाली, तर कसं वाटलं तुला ती मैदान? चंद्रकांत दादांचं कसं नियोजन होतं? एकदम परफेक्ट नियोजन होतं आणि भारतातलं सर्वात मोठं मैदान झालं. नव्हतं वाटलं म्हण बारीकपणापासून एक इच्छा होती नाही का की आपल्याला खूप मोठं गाडा मालक व्हायचं आहे आणि ते बाकासुरांनी पूर्ण करून दाखवलं, त्यांनी करून दिलं की गाडा मालक मोठा. आई वडील काय म्हणते? आनंद आहे खूप, अभिमान आहे त्यांना पण. मामा मामी ते पण खूप आनंद आहे की आपल्या बाच्याने एवढं नाव केलं मोठं महाराष्ट्रात. आता थार कधी बघायला मिळेल? आहे ना आत्ता आणली. आणि बाकासूरला मैदानावरती न्यायचं म्हटलं तर तुझं काय भूमिका असते, तू काय काम करतो? सकाळी उठल्या पहिलं पाणी तापवायला ठेवतो, नाही का पाणी तापवायला ठेवायचं आणि आपल्या दारा काढायला सुरुवात करायची. दारा काढता तोवर पोरं येतात 6 वाजता, वैभव आले साहिल येतो नाही का, मग ते पाणी घेतात आणि बैल बिल धुतात रंगावतात बिंगावतात तोवर आपली कामं उरकायची, झाले की सगळं बैल भरायचा आणि निघायचं. तुम्हाला बाकासूरला मैदानात आणण्यासाठी सगळ्यात मोठा सपोर्ट कोणी केला? मामांनी. कोण मामा? संतोष साळुंके. कुठे? आहे ना, म्हणजे त्यांनी असं केलं पहिलंय ना की सगळी बोलायची, नाही का काय आहे बैलांच्या मागं पळून काय भेटणार आहे तुला, नाही का शाळा शिक असं कर तसं कर सगळी बोलायची, नाही का की तू काय करणार आहे बैला मागं पळून असं तसं घरची सगळी शिवाय द्यायची. पण मामा कधी एका शब्दाने पण बोलणार नाही की तू असं करू नको तसं करू नको. मामाला म्हणलो की आत्ता बैल पळतोय आपल्याला बैल घ्यायचा नवीन. मग आम्ही बाकासूरच्या आधी खूप बैलं घेतली नाही का, इस्लामपूरवरून त्याच आणला, बारामतीवरून आदत किंग आणलं होतं की सिकंदर म्हणून, मोठ्या मोठ्या खरेद्या केल्या 251,000 होता त्याच आणला होता. मग आम्हाला आम्ही बघायला गेलो नाही का, तर मामाला म्हणलो हे बैल पळतोय म्हणलो चांगला आहे म्हणलं घ्यायचा, तर लगेच मामाने व्यवहार केला. फक्त मी बोललो की यो बैल घ्यायचा म्हणून की तो बैल दुसऱ्या दिवशी यायचा दारात नाही यायचा. आणि कधी म्हणलो आपल्याला शर्यतीला जायचं आहे, कधीच काहीच नाही, सगळा सपोर्ट मामानेच केला. म्हणजे मामाचं फार मोठं योगदान आहे. बाकासूर पण पैसे द्यायचं, गपचित पैसे द्यायचा नाही, म्हणजे त्याला पण घरची वाढायची नाही का, कशाला हे करतो मग फेरा काढायला गेलो कशाला बाडी घालवतो, नाही का बोलायची सगळी, नाही का आता सगळी म्हणतात खुश आहे, सगळीच खुश आहे त्यांना. पण एक वेळ अशी परिस्थिती आली की बाकासूरला भाडे गाडीला नव्हतं, काय झालं तेव्हा तेच आपलं मामांनीच आम्हाला पंप आमच्या गावातला पंप आहे तिथं आणून पैसे दिले ते, की ते 1,000 रुपये टोकनाला दिले आणि 2,000 रुपये डिझेलला दिले ते. आणि वेळ विसरला का? ती वेळ नाही विसरला अजून, त्यामुळे तर मग पिकअप घेतला ना आपण, बैलांनीच घेऊन दिला आपल्याला. बाळवणीच्या मैदानामध्ये बाकासूरची एवढी क्रेज होती, सांगली सोलापूर कोल्हापूर म्हणजे भारतातनं भरपूर प्रेक्षक आलं होतं, तर अक्षरशः त्याला 2 PI आणि 10 कॉन्स्टेबल लावावं लागले सिक्युरिटीसाठी, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
मी बोलतो.